ते मला माहित नाही. ते कुणाच्याच मृत्यूनंतर ते मरून गेले, ज्याने दुसऱ्याची प्रेते जाळीली तेही मेले. जे उगा शांतवण करीत होते तेही मेले. आता कोणास हाक मारावी असे ते कोण शिल्लक राहिले. सियापर रामचंद्र किरजेन पवन सुत हनुमान किरजेन. बोल रे बाई उमापती महादेव की जय. बल्लाळेश्वरी माता की जय. शिवाजी महाराज की जय. भूमाता की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. अरे झाड अरे मादेन झाड आहे रे चंदन बेलाचे. ओ चंदन बेलाचे. अरे झाडामध्ये रे झाड आहे रे चंदन बेलाचे. ओ चंदन बेलाचे. आणि काय करायचे रे दुसऱ्या झाडाचे सरपण वो यायचे. म्हणून काय करायचे व दुसऱ्या झाडाचे सरपण वो यायचे. अरे फळामध्ये रे फळ आहे रे कशफळ भोपळ्याचे. ओ कशफळ भोपळ्याचे. अरे फळामध्ये रे फळ आहे रे कचफळ भोपळ्याचे. ओ कचफळ भोपळ्याचे. आणि काय करायचे रे दुसऱ्या फळाचे सडून जायचे. काय करायचे रे दुसऱ्या फळाचे सडून जायचे. अरे फुलामध्ये रे फूल आहे रे कपाशी बाईचे. ओ कपाशी बाईचे. अरे फुलामध्ये रे फूल आहे रे कपाशी बाईचे. ओ कपाशी बाईचे. आणि काय करायचे रे दुसऱ्या फुलाचे सुकून जायचे. अरे दुधामध्ये रे दूध आहे रे आपल्याच मातेचे. हो आपल्याच मातेचे. अरे दुधामध्ये रे दूध आहे रे आपल्याच मातेचे. हो आपल्याच मातेचे. आणि काय करायचे रे दुसऱ्या दुधाचे इरजण टाकायचे. आणि काय करायचे रे दुसऱ्या दुधाचे इरजण टाकायचे. अरे भक्तीमध्ये रे भक्ती पाहती निवृत्तीनाथाची. हो निवृत्तीनाथाची. अरे भक्तीमध्ये रे भक्ती पाहती निवृत्तीनाथाची. हो निवृत्तीनाथाची. आणि जगी अमर म्हण कीर्ती राहिली ना मुक्ताबाईची.